अस्तोटीची कार्तिक पुनव। कारवार तालुक्याचं अस्तोटी हो गाव काळी न्हंयच्या तीरार निसर्गाच्या सान्निध्यातलो डोंगराच्या कडेवयलो गाव। या गावची लोकसंख्या आदमास 2000 इतली आसा। या गावचो ग्रामदैवत श्री रामनाथ देव। अनादी कालाच्यान पुरातन आणि प्रसिद्ध आशिल्ले हे रामनाथ देवस्थान गेल्या 6-7 वर्सां पयलीं सगळ्या भक्ताल्या आर्थिक सहाय्यान लगभग 1 कोटी रुपये खर्च करून पुनर्निर्माण केले। हे ग्रामदेवाचे देवस्थान शिल्पकलेच्या आधुनिक आणि आकर्षक अशा भव्य दिव्य देखाव्यान देवस्थानाचो सुशोभित असो जीर्णोद्धार केल्लो देखावो पळयतल्याक मन प्रसन्न जाता। देवळाच्या प्रवेशद्वारा पुढे एक दीपखांब आसा, तेजे बाजून एक अगरशाळ आसा। या ग्रामदेवाक आम्ही मनांतल्यान मागणी मागल्यार ती तात्काळ पावता अशी प्रत्येक भक्ताली भावना आसा, तसो विश्वास भक्ताक आसा। अस्तोटी ग्रामात श्री रामनाथ ग्रामदेवालय देव देवताचो परिवार आसा। श्री कल्याण पुरुष देव, श्री कटिंद्र देव, श्री मलोरामनाथ देव, श्री गणपती रवळनाथ महामाया देवस्थान भगतवाडा, श्री शिवनाथ देव, श्री मारुती देव हनुमाचिट्टा, श्री हबस्थान देव मदेवाडा, श्री ब्रह्मदेव, श्री गौड ब्रह्मदेव आणि श्री भगवंती देवी, श्री गणपती महामाया देवस्थान आरव आणि श्री महारिंगणी देवी कोळगे, तसेच श्री विठोबा रुक्माई देवस्थान कृष्णापूर असे अनेक उपदेव देवतांचो रखवालो आणि ग्रामाचो रक्षण करता देव श्री रामनाथ देव। या श्री रामनाथ ग्रामदेवाचो मुख्य उत्सव म्हणल्यार कार्तिक पुनव। तो उत्सव कार्तिक महिन्यात जाता। त्या दिसाक श्रीची उत्सव मूर्ती श्रंगार करून पालखेत विराजमान जावन रथ आणि पालखी अख्ख्या अस्नोटीत ठराविक मार्गान भक्ताले आरती स्वीकारून भक्ता दर्शन दिता। कार्तिक पुने दिवस दनपारा देवळाच्या आवारांतल्यान रथ पालखी वाजत गाजत अनादी कालापासून चलत येयल्या वाटेन म्हणल्यार देऊळ शिट्टा शेटगिरी या मार्गान भक्तान बांधिल्ल्या तोन्नात आरती स्वीकारतेर सावंतवाडा वनात पालखी वयता आणि रथ सावंतवाड्यार श्री कटिंद्र देवाच्या आवारात विराजमान जाता। पालखी वनात वयता आणि धार्मिक कार्य जाल्यानंतर वनभोजनाचो कार्यक्रम जाता। रात्रीन 9:30 ते 10 वाजताना पालखी वनांतल्यान सावंतवाड्यार रथाकडे येता आणि थिंच्यान परत पुढलो मार्ग क्रमण जाता। सावंतवाड्यार आरती स्वीकारून सातेवाडा श्री मलोरामनाथ देवा कडेन वयता, थिंच्यान मालेवाडा, तसेच श्री शिवनाथ देवस्थान हनुमाशिट्टा, श्री मारुती देवस्थान, तसेच मधेवाड्यार श्री हबस्थान देवाकडे येता। मधेवाड्यार तोन्नाक विद्युत रोषणाईन सजयिल्ले खूप सुंदर दिसता। जेन्ना रथ पालखी हबस्थान देवाकडे पावता तेन्ना हबस्थान देवाच्या आवारात फटाक्याची चक्रा गर्नेल अशा वेगवेगळ्या रंगीबिरंगी आतिषबाजीन परिसर असो मनमोहक दिसता। तसेच रथ आरती स्वीकारते देवळाकडे पावता आणि अखेर तोन्नाची आरती स्वीकारतेत रथ मुखार आणि पालखी फाटी अशी हर हर महादेव अशा गर्जनात श्रीच्या देवळाक 5 प्रदर्शना काढतात। फाटल्यान वाजवणारे धावत होतात। त्या 5 फेऱ्या वेळार वाद्य वाजवणारे आपापले वाद्य कसे सांभाळते पालखी फाटल्यान धावतात ते पळोवन आणि वेगळोच आनंद जाता। फाटी या जात्रेत दीपमाळी नाचताली असे आमगेले जाणटे सांगतात। रथ आणि पालखेचे देवस्थानाक 5 फेरे पूर्ण झाल्यानंतर पुजारी श्रीची उत्सव मूर्ती पालखेतल्यान श्रीच्या गर्भगुडेत होऊन विराजमान करतात आणि नंतर आरती कर प्रसाद वितरण करतात। रथ येऊन आरती जातपर्यंत मध्यरात उलटून गेले उरता। पहिले आरती झाल्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम नाटक जाताले आणि ते नाटक करची जबाबदारी त्या ठराविकाक उरताली। जेन्ना देवस्थानाचे जीर्णोद्धार झाले तेन्नाच्यान श्री ग्रामदेवालय उत्सव कमिटीच्या निर्णयान रात्र खूप जाता म्हण सांस्कृतिक कार्यक्रम रद्द करचो निर्णय सगळ्या वतीन घेयलो आणि तो सांस्कृतिक कार्यक्रम त्या ठराविक लोकांक कार्तिक पुने बदलाक श्रीच्या वर्धापन दिसा करचो असो ठराव केलो आणि तो सगळ्यांना मान्य केलो। अस्तोटी रामनाथ देवालय अशी ही कार्तिक पुने जात्रा भक्तीपूर्वक आणि श्रद्धेन आचरण करतात। या रामनाथ देवालयात दर्शना खातीर अवश्य भेट दियात आणि श्रीच्या कृपे पात्र दया ही विनंती। धन्यवाद।